अशा प्रकारचे हेवी महागडे कपडे घरच्या घरी कशा पद्धतीने क्लीन करायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्याकडे आज हा एक शेरवानी ड्राय क्लिनिंगसाठी आलेला होता. कस्टमरच्या सांगण्यानुसार तो लग्न झालं तेव्हा त्या दिवशीच्या नंतर आज पहिल्यांदा धुण्यासाठी दिलेला होता. त्यांनी घरीसुद्धा हा कधी धुण्याचं ट्राय केलेलं नव्हतं, कारण की या शेरवानीला खूप सारे डाग होते. लग्न समारंभामध्ये लागणारे गुलालाचे हळदी कुंकवाचे डाग या ड्रेसला खूप होते आणि तेलकट डाग पण खूप होते. तर अशा प्रकारचे तेलकट डाग तुम्ही घरच्या घरीसुद्धा काढू शकता. त्यासाठी मी आज वापरणार आहे हा वॉशमेटचा फॉर्म्युला. या फॉर्म्युलाने नवीन कपड्यावरचे रंगीत कपड्यांवरचे डागसुद्धा अगदी सहज रिमूव्ह होतात. विशेष म्हणजे तेलाचे किंवा फूड ऑइल स्टेन जे असतात ते सुद्धा एकदम सहज याच्यामुळे रिमूव्ह होतात. हे जिथे डाग आहेत तेवढ्याच जागेवर ते अप्लाय करायचं असतं. तर मी वाटीमध्ये ते काढून घेतलेलं होतं आणि नंतर ज्या ठिकाणी डाग आहे त्या सगळ्या डागांवर मी हे वॉशमेट जे आहे ते लावून घेतलं आहे हातानेच. कारण की हा एक बायोसेफ फॉर्म्युला आहे. त्याच्याने आपल्या स्किनला किंवा कपड्याच्या कलरला कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही. आणि हा दुसरा जो फॉर्म्युला आहे की कपड्यांचे कुंकवाचे किंवा गुलालाचे डाग काढण्यासाठी मी इथे डझाल हे मोदी केअरचाच एक फॉर्म्युला आहे. तो सुद्धा बायोसेफ आहे. त्याच्यामुळे तो सुद्धा मी इथे हातानेच कपड्याला लावून घेत आहे. तर या जिथे जिथे डाग आहे तिथे मी हा फॉर्म्युला लावून घेतलेला आहे आणि याच्याने सुद्धा कपड्याचे डाग अगदी सहजपणे रिमूव्ह होतात. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे कपडे घरच्या घरी जर ड्राय क्लीन करण्याचं ट्राय करणार असाल तर तुम्हीसुद्धा हे 2 फॉर्म्युले नक्की तुमच्याकडे ठेवा, जेणेकरून महागडे कपडेसुद्धा तुम्ही घरच्या घरी ड्राय क्लीन करून ड्राय क्लिनिंगचा खर्च वाचवू शकता. तर हा इतका खराब ड्रेस आहे. हा पूर्ण ड्रेस मी डझालमध्येच धुतलेला होता आणि धुतल्यानंतर याचे डाग जे आहे ते पूर्णपणे रिमूव्ह झालेले होते. याला वॉशमेट आणि डझाल ज्या ठिकाणी डाग होते त्या सगळ्या ठिकाणी अप्लाय करून अर्ध्या तासासाठी तसंच ठेवून दिलेलं होतं. आणि त्याच्यानंतर आपलं नेहमीचे जे कपडे आपण वॉश करतो त्याच पद्धतीने इथे मी ते वॉश करून घेतलेले होते. तर कपड्यांच्या कॉलरला, कफला आणि खिशाच्या भागाला खूप जास्त मळालेला होता किंवा खूप जास्त डाग होते. ते सुद्धा या 2 फॉर्म्युलांमुळे एकदम सहजपणे गेलेले आहेत. डझाल हा फॉर्म्युला तर असा आहे ज्याच्याने तुम्ही मळालेले कपडे किंवा रंगीत कपडे हे सुद्धा धुवू शकतात आणि त्यांचे डाग एकदम सहजपणे निघून जातात. जे डाग तुमच्या साध्या साबणाने किंवा डिटर्जंटने निघत नाहीत असे डाग काढण्यासाठी तुम्ही डझालचा वापर करू शकता. आणि तेलाचे फूड स्टेन किंवा कोणत्याही प्रकारचं तेल असतं जसं की हेअर ऑइल कपड्यांवर बऱ्याचदा सांडतं किंवा लागतं, त्याचे डाग थोडेसे दिसतात आणि नंतर मग ते पसरायला लागतात. तर अशा डागांवर तुम्ही हे वॉशमेट जे आहे ते लावून अर्ध्या तासासाठी तो कपडा जर तसाच ठेवला आणि नंतर तो वॉश करून कडक उन्हामध्ये जर वाळवला तर अगदी 99% त्याचे तेलाचे डागसुद्धा गायब होतात. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरचे कपडे अशाच प्रकारे या 2 फॉर्म्युलांनी घरच्या घरी ड्राय क्लीन करू शकता आणि ड्राय क्लिनिंगचा खर्च वाचवू शकता. तर लास्टला ह्या 2च केमिकलचा वापर करून मी हा ड्रेस जो आहे तो पूर्णपणे क्लीन केलेला आहे आणि याचे डाग जे होते ते पूर्णपणे गेलेले होते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुमचे जर अजून काही प्रॉब्लेम असतील कपड्यासंबंधीचे किंवा डागांबद्दलचे तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी त्यांचा उत्तर देण्याचा किंवा त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचं नक्की ट्राय करेल. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. थँक्यू.